हाय हॅलो नमस्कार, मी दर्शना तांबोई. राजश्री मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर नवीन वर्ष सुरू झालंय आणि नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय कोण सेलिब्रिटी असणार आणि कोण सेलिब्रिटी त्याच्या फूड चॉईसेस मला सांगणार. तर आज जो कलाकार आपल्या कार्यक्रमात आलाय त्याने आजवर सिनेमाच्या आणि अभिनयाच्या बाबतीमध्ये अनेक चौकार षटकार लगावलेत. पाणी या त्याच्या सिनेमाला नुकताच राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आणि 83 या सिनेमामध्ये त्याने साकारलेल्या भूमिकेचं खूप कौतुक होत आहे. तुम्हाला कळलंय हा कलाकार कोण आणि तुम्ही गेस्ट सुद्धा राईट केलंय. सो चला वेलकम करूया अभिनेता, निर्माता आणि दिग्दर्शक आदिनाथ कोठारेला. आणि मी आणि आदिनाथ आज आलोय अंधेरीमधल्या 18th सेंचुरी रूफटॉप रेस्टो आणि बारमध्ये. सो वेलकम आदिनाथ. खरं तर तुला इकडे बघून मला खूप भारी वाटलंय. म्हणजे मी काय बोलू आता, काय परफॉर्मन्स आहे, काय सिनेमा आहे. 83 कमाल आहे. खूप गप्पा मारायच्या आहेत मला. तुझ्या सगळ्या फूड चॉईस जाणून घ्यायच्या आहेत मला. तुझे फ्युचर प्रोजेक्ट मला सगळे जाणून घ्यायचे आहेत. पण सगळ्यात आधी कसं आहेस? रॉकिंग, ऑल सेट फॉर 22. आणि आता 2022 या वर्षाला आपण वेलकम करतोय सगळेजण. सो काय प्लॅन आहे 2022 चे? 2022 हे 2021 पेक्षा अजून चांगले व्हावी, अजून चांगलं व्हावं वर्ष, एवढीच इच्छा आहे. मला असं वाटतं की आपण ह्या गेल्या 2-3 वर्षात सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट शिकलो आहे, म्हणजे पेशन्स. टू बी पेशंट आणि काम करत राहायचं आपलं. ते जे एक क्लिशेड लाईन आहे ना, कर्म कर फल की आशा मत कर. सो इट इज लाईक दॅट ओनली, बट लिटरली इट मेक्स सेन्स. कारण आपण आपल्याला जिथे मन रमतं तिथे ते आपण काम करत राहू. त्याचा काय होणार, रिझल्ट काय असेल हे आधी डोक्यात ठेवून आपण जेव्हा काम करतो तेव्हा आपल्याला ऑलवेज त्रास होतो. इन्स्टेड जस्ट कीप वर्किंग, कीप एन्जॉईंग युअर लाईफ. अँड आय थिंक द सेम पॉलिसी फॉर 22. येस. आणि 83 सिनेमाला खूप प्रेम मिळतंय प्रेक्षकांचं. आपल्या मराठी कलाकारांचं खूप कौतुक होतंय. सोशल मीडियावर कॉमेंट तुला आले असतील, अनेक कॉम्प्लिमेंट्स आले असतील. काय फिलिंग आहे आता इतक्या सुंदर यशानंतर? खूप भारी वाटतंय. आणि म्हणजे इट हॅज बीन अन अमेझिंग जर्नी. तो एक, मला वाटतं तो एक प्रवास पूर्ण झाल्याचा एक आनंद, की आपण 3 वर्षाचा प्रवास होता. 3-4 वर्षाचा, ऑलमोस्ट 3-3.5 वर्षाचा. 2018 करेक्ट, 2018 नोव्हेंबरला मी ऑन बोर्ड गेलो 83च्या. आमचं ट्रेनिंग सुरू झालं इकडे जूला. आपलं PVR जू आहे ना, त्याच्या समोर नेट्स आहेत तिकडे. तिथे आम्ही ट्रेनिंग करायचो रोज सकाळी. बलविंदर सांधू स्वतः मला ट्रेन करायचे. आणि आमची सगळी ती हळूहळू सगळे प्लेयर्स यायला लागले एक एक करून. आणि आमची टीम अशी फॉर्म व्हायला लागली. मग रणवीर यायला लागला. 2018 ते मला वाटतं की मे 2019 पर्यंत आमचं ट्रेनिंग चालू होतं. आणि आम्ही फ्लोअरवर गेलो 1 जून 2019ला. आणि 19ला मी UKला गेलो. तिकडे आम्ही 3.5 महिने तिकडे होतो. 3.5 महिने UKमध्ये बॉस. 3.5 महिने UKमध्ये आम्ही मस्त काम करत होतो. पण इट वॉज अ एक्सपिरियन्स. मग त्यानंतर मुंबईत एक छोटं स्केड्यूल होतं त्यांचं. आणि 2020 10 एप्रिलला द रिलीज वॉज सपोज टू हॅपन. आणि अचानक एक 15 दिवस राहिले होते, 15-20 दिवस राहिले होते रिलीजसाठी. तयारी सगळी झाली होती. ट्रेलर लॉन्च आत्ता होणार इतक्यात लॉकडाऊन झाला. बट आणि काहीच माहीत नव्हतं तेव्हा आपल्याला काय होणार आहे. कारण हे लॉकडाऊन किती लांबणार आहे किंवा काय होणार आहे. लोकांना असं म्हणत होते, काही ऑप्टिमिस्ट बोलत होते, काय नाही 3-4 महिन्यात फक्त सगळं नॉर्मल राहील. काय नाही ह्या इयर एंडपर्यंत सगळं. असं करत करत 2 वर्ष कधी गेली की कोणाला कळलंच नाही. खरंय खरंय. अँड फायनली वी आर हिअर. अगदी आदिनाथ. पण मी तुझ्याबद्दल जेव्हा वाचत होते काल आणि आज वाचलं, तेव्हा मी वेगवेगळ्या ठिकाणी अनेक किस्से वाचले. त्याच्यातला एक किस्सा अगदी खूप माझ्या मनाला भावला. तर म्हणजे ऑडिशन होतं दुसऱ्या गोष्टीचं आणि ऑडिशन झालं 83चं. ही खूप भारी गोष्ट आहे. आज मला जरा एक लाईव्ह तुझ्याकडनं ऐकायची आहे ती. पाणी ह्या सिनेमाचं शूटिंग आटपून मी जस्ट मुंबईला आलो होतो. आणि पाणीमध्ये मी हनुमान केंद्रे, त्याच्यावर हा सिनेमा आधारित. त्यांनी कसं आपल्या गावाला एकत्र आणून गावात पाणी आणलं, त्याची ती गोष्ट आहे. हनुमान केंद्राची भूमिका मी साकारली आहे. त्यासाठी मला खूप ट्रान्सफॉर्म करावं लागलं. 10 किलो वजन कमी केलं होतं मी. मिशी होती, पहिल्यांदा मिशी वाढवली मी. आणि ती तेव्हापासून जी मिशी वाढवली ती आत्तापर्यंत नाही, पिळदार नव्हती, एवढी साधी होती. पण तेव्हापासून जी मिशी मला चिकटली आहे ती आहेच बढिया.
तर मी ते शूटिंग आटपून आलो होतो आणि मी 10 किलो वजन कमी झालं होतं, टॅन झालं होतं. 45 डिग्रीजमध्ये आम्ही तिकडे शूट करत होतो नांदेडला आणि टॅन व्हायचंच होतं मला, मिशी होती, असं वेगळाच दिसत होतो मी. आणि मी मुंबईला आल्यावरती मला मुकेश छाबराकडून सतत कॉल येत असतो ऑडिशन्ससाठी, लुक टेस्टसाठी. मी जात असतो. इट्स अ रेग्युलर प्रोसेस फॉर अन ॲक्टर. ऑडिशन देणं, रिजेक्ट होणं हे एक म्हणजे समथिंग दॅट यू हॅव टू गेट इम्युन टू. आणि आपण कित्येक ऑडिशन्स देतो, म्हणजे एक आठवड्याला आपण किमान 5-6 ऑडिशन तरी मिनिमम देतच असतो. त्यातले बऱ्याचदा काहीच होत नाही, असं महिन्यातून एकदा कधीतरी टुक्का लागतो. सो यू नेवर नो. तर दिस इज अ प्रोसेस ऑफ अन ॲक्टर. ॲक्टर हॅज टू गो थ्रू दिस. सतत ऑडिशन देत राहायचं असतं, लुक टेस्ट देत राहायचे असतात. त्यांनी एक आपल्याला एक इंजिन ऑइल पण इंजिन ऑइल राहतं. इट्स अ गुड प्रोसेस. तर असंच मी गेलो ऑडिशनला. एक ॲड फिल्मची ऑडिशन होती. मी गेलो तिकडे आणि तिकडे वैभव होता मुकेश छाबरांबरोबर, वैभव विशांत. त्यांनी मला बघितलं आणि बोला, आधी ये क्या हुलिया बना रखा है यार. नहीं यार ये सॉरी दिस लुक विल नॉट मैच द एड यार, मतलब तू बहुत अलग लग रहा है. बोला हाँ क्या, ओ शिट यार, ठीक है नो प्रॉब्लम. मैं एक्चुअली वो फिल्म शूट, हाँ ओ अच्छा ऐसा करके यार, ठीक है सॉरी यार दिस लुक इज नॉट मॅचिंग. असं मी रिजेक्ट झालो होतो. आय वॉज रिजेक्टेड. मग असं की शिट अभी चला घरी आता. असं मी वळलो आणि इतक्यात वैभवला, आधी रुक ना. हाँ क्या हुआ. शायद ये लुक ना, शायद ये आई एम कास्टिंग फॉर अ फिल्म, इट माइट मैच वन कैरेक्टर. रिअली या हां आ जा इथं. मला एका कॅबिनमध्ये घेऊन गेला. मी बसवलं आणि त्याचा फोन घेऊन आला आणि फोनवर त्यांनी मला एक यूट्यूब लिंक दाखवली. आणि द यूट्यूब लिंक वॉज ऑफ दिलीप वेंसरकर टॉकिंग. तर मी तो बोला कि दिलीप वेंसरकर जैसे बात कर रहे हैं यहाँ पे, जैसे डायलॉग डिलीवरी उनकी है, बॉडी लँग्वेज, कैन यू एम्युलेट दैट, वैसे आप अगर कर सकते हो और ऑडिशन दे सकते हो. मला वाटलं काय म्हणजे काय डॉक्युमेंटरी का कोण काय फिल्म बनवते कशावरती, वेंसरकरांवरती का काय, म्हणजे मला कळलं नाही. बोला क्या है व्हाट इज दिस. बोला की वेल इट्स अ फिल्म कॉल्ड 83. 83 हाँ 83 वर्ल्ड कप था ना. हाँ 83 वर्ल्ड कप, ओ उस पर फिल्म बन रही है. हाँ और कबीर खान डायरेक्ट कर रहे. लाइक ओके. आणि रणवीर सिंग इज प्लेइंग कपिल देव. ओके ओके. आणि तो बोला की अँड आय एम ऑडिशनिंग यू फॉर दिलीप वेंसरकर. मला माझी 15-20 मिनिट दो, मैं प्रिपेअर करता हूँ ठीक से. मी माझा वेळ घेतला, 10-15 मिनटं घेतली आणि दिली ऑडिशन. वैभवनी बघितली, बोला नाईस, यू डोंट गेट बॅक टू अस, विल गेट बॅक टू. एक सतत असतं नाही का, त्याची आपण काय आशा ठेवत नाही फार. मी गेलो घरी आणि विसरून नाही गेलो, की विसरून जायचं असतं. कारण आपण कधी म्हणजे आता एक सवय झाली आहे की आपण काही छान इंटरेस्टिंग ऑडिशन देऊन आलो आणि त्याचा आपण फार विचार केला आणि जर नाही झालं तर मग आपल्याला खूप त्रास होतो. किंवा कोणाला सांगितलं तुला माहिती आहे का मी आज कुठली ऑडिशन दिली, अजिबात नाही सांगायचं कोणाला, कारण ते कधीच होत नाही मग. तर मी घरी आलो आणि मी विसरून गेलो होतो. मी काहीतरी जिजाबरोबर खेळत होतो का टाइमपास करत होतो काहीतरी, आणि इतक्यात फोन वाजला. तर फोन बघतो तर मुकेश छाबराच्या ऑफिसमधून फोन होता. बोलो हॅलो. बोलो हाय आदी, आर यू अवेलेबल टुमॉरो. लाईक टुमॉरो, मला वाटलं काय अजून वेगळी कुठली ऑडिशन असेल. या आय एम देअर टुमॉरो. वेल कबीर खान वुड लाईक टू मीट यू. लाईक व्हॉट, डिड आय गेट द पार्ट. लुक्स लाईक यू गॉट द पार्ट. अरे मग नेक्स्ट डे आय वेंट. नेक्स्ट डे कबीर खानना भेटायचं. कबीर खान इज ह्यूज यार डिरेक्टर. बजरंगी भाईजान, काबुल एक्सप्रेस, बिग नेम. तर एक दडपण आलेलं थोडं. तर मी थोडा होमवर्क करायचा प्रयत्न केला. विकिपीडियावर जाऊन, यूट्यूबवर जाऊन 83 वर्ल्ड कपचे व्हिडिओज बघितले. नेक्स्ट सकाळी थोडं कार्डिओ करून आलो. थोडा फ्रेश दिखना चाहिए, जॉलाईन दिखना चाहिए. तर मग असं मी जाम असा चार्जअप होऊन मी पोचलो तिकडे ऑफिसला. आणि कबीर खान कॉल्ड मी इन द ऑफिस. धक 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 धक. आणि मी गेल्यावरती ही वॉज अ डिलाईट. म्हणजे अगदी मित्रासारखा, इतका मोठा माणूस, अगदी इतका मोठा माणूस, इतका साधा आणि इतका सिम्पल आहेत कबीर खान. आणि मित्रासारखी माझ्याशी बोलत होते. 1 तास गप्पा मारल्या आम्ही. त्याने मला अख्खी गोष्ट नरेट केली फिल्मची. कॅरेक्टरबद्दल डिटेलमध्ये त्यांनी मला समजावलं. प्रत्येक कॅरेक्टर्सबद्दल सांगितलं मला. त्यांनी मला समजावलं की कसे प्रत्येक कॅरेक्टर्स ह्या फिल्ममध्ये महत्त्वाचे आहेत. देर इज नो बिग ऑर स्मॉल कॅरेक्टर बिकॉज यू गायज आर प्लेइंग लेजंड्स. ही जी टीम असणार आहे 14 जणांची,
तुम्ही जिवंत लिव्हिंग लेजंड्सना रिप्रेझेंट करणार आहात आणि ते अख्खं जग बघणार आहे. सो इट इज नो कॅरेक्टर इज बिग ऑर स्मॉल. इट्स आणि ही गोष्ट अख्ख्या टीमची आहे, एका कुठल्या ओके, मला गुजबम्स आले या ऐकून. एका कुठल्या पात्राची नाही आहे. आणि मी ऐकून एक्झॅक्टली मला पण गुजबम्स आले माझ्या डोळ्यात. मी तर भारावून गेलो होतो. त्याचं स्केल आणि सगळं त्यांनी माझ्या सांगितलं की आम्ही असं शूट करणार आहोत, तसं करणार आहोत. अँड देन ही जस्ट पुट हिज हँड आउट अँड वेलकम ऑन बोर्ड अँड दॅट्स इट. कमाल आहे हे, कमाल. कमाल आहे ते. पण मग तुझं बॅकस्टेज कशी तयारी केलीस? कारण आपण डन तर झालोय आता आणि आता इतकी मोठी व्यक्तिरेखा साकारायची आहे. सो कसं प्रिपरेशन कसं होतं? प्रिपरेशन ह्यांचंच इतकी तयारी कमालीची होती. अर्थात मी माझ्या लेवलला काही वाचायचं आणि काही बघायचं सगळं प्रयत्न सगळं ते चालूच होते. मी सगळे मॅचेस बघितले वेंसरकरांचे. बट वी वर ट्रेन्ड बाय द बेस्ट अँड द फायनेस्ट. बलविंदर सांधू स्वतः त्यांनी आम्हाला ट्रेनिंग दिलं. त्या माणसाने खरंच आपला जीव ओतला या फिल्ममध्ये. आणि म्हणजे तो डे 1 ट्रेनिंगपासून ते शूटिंगच्या शेवटच्या दिवसापर्यंत असा खंबीरपणे आमच्या पाठीशी उभा होता. आणि आमच्याकडून प्रत्येक ॲक्टरला त्याच्या प्लेअरची स्टाईल, त्याची बॉडी लँग्वेज, स्ट्रोक्स सगळे समजावणं. आणि सगळे चॅलेंजिंग सगळ्यात काय होतं माहिती आहे का? वी आर प्लेइंग लिव्हिंग लेजंड्स हिअर. बरोबर. हे जे खेळाडू आहेत ज्यांच्या भूमिका आम्ही साकारतोय, त्यांची बॅटिंग स्टाईल, त्यांची चालण्याची स्टाईल, बोलण्याची स्टाईल ह्या अख्ख्या जगाला माहिती आहे. तर त्याच्यात चुकायला कुठे स्कोप नाही आहे. अर्थात हे सगळं ह्या अनुषंगानेच प्रोड्युसर्सनी आणि डिरेक्टरनी सगळं तयारी केली आमची आणि आमच्यावर तेवढी मेहनत घेतली. आणि म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता फॉर एक्झाम्पल दिलीप वेंसरकर मी साकारला. दिलीप वेंसरकरांची जे स्ट्रोक्स खूप फेमस आहेत. त्यांचा कव्हर ड्राईव्ह, त्यांचा तो बसून स्क्वेअर कट मारणं, त्यांचा पुल शॉट खूप फेमस आहेत. तर दी स्ट्रोक्स हॅव टू लुक ऑथेंटिक. म्हणजे मला इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती मेसेजेस पण येतात की जर तुमची बॉडी लँग्वेज, तुमचे स्ट्रोक्स खूप करेक्ट होते. म्हणजे असे जे खरे क्रिकेटचे चाहते आहेत त्यांना सगळं पाठ असतं, त्यांना माहिती असतं की हा वेंसरकरांचा शॉट आहे. ते पटकन पकडतात पण त्या गोष्टी. आता ही ॲक्टिंग करणं वेगळी गोष्ट, म्हणजे बलुसराने मला दाखवली स्टाईल आणि मी ती करणं ही वेगळी गोष्ट. आणि जेव्हा आपण कॅमेरा रोल करतो आणि मी तिकडे उभा आहे आणि जेव्हा बॉलर बॉल टाकतो आणि तो बॉल जेव्हा माझ्याकडे येतो, माझी रिफ्लेक्स ॲक्शन जी आहे ती आदिनाथची नसली पाहिजे, ती दिलीप वेंसरकरची रिफ्लेक्स ॲक्शन असली पाहिजे. दॅट शुड बी द स्टाईल अँड बॉडी लँग्वेज. तेवढं ते आत्मसात आम्ही केलं पाहिजे, ती स्टाईल आणि बॉडी लँग्वेज. त्यासाठी लागणार होती प्रॅक्टिस, लॉट ऑफ प्रॅक्टिस. म्हणून आम्ही ऑलमोस्ट वर्षभर ट्रेन केलं इन द नेट्स. मग आम्ही फ्लोअरवर गेलो. आणि हे फक्त मी नाही तर प्रत्येक प्लेयर, प्रत्येक ॲक्टरनी तेवढीच मेहनत घेतली. पण 83 हा सिनेमा आधी मी थिएटर एक्सपिरियन्स केला आहे. म्हणजे लोकांचं ओरडणं, ते थिएटर ना स्टेडियममध्ये कन्वर्ट झालं होतं. मी सिनेमा बघायला गेले तेव्हा. आणि तो जो एक सीन आहे जेव्हा तुला सेकंड मॅचमध्ये बॉल लागला, असं झालं प्रत्येकाचं. आणि हे आजूबाजूला बसलेल्या लोकांचं इतकं एक इमोशन असतं ना ते ऐकायला की अरे यार हे काय झालं. तो सीन कसा शूट झाला? हा, मज्जा आली मला खूप. कारण एकतर ते सगळे म्हणजे दिलीप सरची जी बॉडी जी होती, ॲक्शन होती सगळी, बॉल लागणं, मग ते खाली बसले होते हात धरून. कबीर सरांच्या समोर कडे आयपॅड होता आणि त्यांचं रिअल फुटेज त्यांच्याकडे होतं. आणि हुबहू आम्ही ते एक्झॅक्टली रिक्रिएट करायचा प्रयत्न करत होतो. मला ती बॉल लागणं आणि मला बॅट पण त्याच पद्धतीनं फेकायची होती जशी त्यांची बॅट इथे साईडला लेफ्टला पडली होती. मला ती बॅट रिॲक्ट करून तिथेच पाडायची होती. त्यासाठी अनेक रिटेक झाले. मग मला हात इथे धरून एका पर्टिक्युलर पोझिशनमध्ये बसायचं होतं. तो लेफ्ट लेग वर, राईट लेग खाली होता, तर त्या पोझिशनमध्ये बसायचं होतं. हे सगळं टू द टी त्यांनी रिक्रिएट केलं. मगाशी तुला सांगायचं राहिलं ते म्हणजे जर तुझ्या कधी वर्कआउट पिक्चर्सवर किंवा तुझ्या अशा छान स्टायलिश फोटोवर तू कॉमेंट वाचले असतील तर तुझ्यासाठी एक कॉमेंट हमखास असते, ती म्हणजे संतूर डॅड. हे मला खरंच माहित नव्हतं. तुम्हाला आत्ता सांगितलंच तेव्हा मला कळलं. बट दिस इज रिअली फनी. आणि म्हणजे संतूर डॅड ही इमेज मेंटेन करणं सोपं नाही. तू खूप मेहनत घेतोस यार तुझ्या फिटनेसवर. किती वर्कआउट करतोस तू, हेल्थ कॉन्शियस आहेस. सो तुझ्यासाठी हे स्पेशल सॅलड आहे आज. तुला जंक वगैरे नको. हेल्थ कॉन्शियस म्हणजे कसं आहे, ती आता सवय लागली आहे. मी 1 नंबरचा खादाड आहे. मला खायला खूप आवडतं. म्हणजे मी ते UK मध्ये 3 महिने 3-3.5 महिने जे होतो आम्ही,
माझी एक मला सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे जिथे आपण कुठल्या नवीन ठिकाणी जर आपण गेलो तर त्या तिकडची लोकल खासियत काय असेल हे आधी शोधून काढायचं आणि ती जाऊन चाखायची. दिस इज माय फेवरेट. पण मग तू जेव्हा डाएटवर असतो म्हणजे मी आता फॉर एक्झाम्पल मध्यंतरी जर्मनीला गेलो होतो आणि तिथे मला आठवते मी एक शॉर्ट फिल्म केली होती, ती सिलेक्ट झाली होती स्टुटगार्टला. तर स्टुटगार्टला मी गेलो होतो आणि मग तिथून मी एक एडिनबर्ग नावाचं मला असं वाटतं एडिनबर्ग नावाचं एक ठिकाण आहे. खूप जुनं आहे ते, खूप जुनं आहे ते. वन ऑफ द अर्लिएस्ट सेटलमेंट्स इन युरोप. आणि तिकडे जाऊन मी ते ट्रिप ॲडवायझरवर जाऊन मी सगळ्यात जुनं रेस्टॉरंट कुठलं आहे असं शोधलं. तर मला एक रेस्टॉरंट सापडलं जे 1700 सालातलं रेस्टॉरंट होतं तिथे. 1700 साल लिटरली, म्हणजे हे आम्ही आता जिथे बसलो आहे त्या रेस्टॉरंटचं नाव आहे 18th सेंचुरी. आणि पण लिटरली त्या रेस्टॉरंटमध्ये मी गेलो तर तिथे सगळे असे जुने आर्टिफॅक्ट्स ठेवले होते. कसं जेवण मी खाल्लं, कम्मालीचं जेवण होतं. आणि मी त्यांना त्या रेस्टॉरंट ओनरला विचारलं की व्हॉट इज द ओल्डेस्ट पोझेशन यू हॅव. म्हणजे 1700 सालापासूनचं हे तुमचं जर रेस्टॉरंट असेल तर सगळ्यात जुनी गोष्ट काय तुमच्या या हॉटेलमधली. तर बोला एक पेंटिंग आहे आणि तुम्हाला घेऊन गेला. ते पोर्ट्रेट होतं. मार्क ट्वेन रायटर आहे ना, मार्क ट्वेनचं एक पोर्ट्रेट होतं, साइंड बाय मार्क ट्वेन. मार्क ट्वेन तिथे बसून चहा पिऊन किंवा कॉफी पिऊन, जे चहा नाही तिथे कॉफी पितात, कॉफी पिऊन किंवा जेवून तिथून गेला होता. आणि आय वॉज सिटिंग ॲट दॅट प्लेस. असं मला खूप गंमत वाटते अशी. मला खूप आय लव्ह गोईंग टू ओल्ड हिस्टॉरिकल प्लेसेस अँड डिस्कवरिंग न्यू थिंग्स. तू आता मला म्हणालास की तू खूप खादाड आहेस, हो, मी पण खादाड आहे. एकंदरीत तुझं छान तू स्वतःला जे मेंटेन करते बघता मला वाटत नाही की तू खूप फूडी आहेस. पण कसं मेंटेन करतोस हे सगळं? मेंटेन वर्कआउट करून. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात एक रामबाण उपाय आहे. जर तुम्हाला तुमचं वजन कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल तर एक खाण्याची वेळ पाळा, फॉलो टायमिंग्स. आणि जर तुम्ही तेवढं जरी केलं तरी खूप आहे. म्हणजे मी 7-7:30 नंतर मी नाही खात, म्हणजे कार्ब्स नाही खात. जर भूक लागली, उशीर झाला रात्री, तर मी काहीतरी असं सूप, सॅलड का काहीतरी असं प्रोटीन शेक करून पितो. जर तुम्ही वेळ पाळली ना खाण्याची, तुमचं अर्ध काम आणि अर्ध टेन्शन निघून जातं. पण मग तू घरचं खाणं जास्त प्रेफर करतोस का बाहेर फॅन्सी रेस्टॉरंट्स आणि काय म्हणजे काय सगळ्यात? घरचं. पण घरी आम्ही पाठरे प्रभू आहोत, त्यामुळे आमच्या घरी सी फूड इज, म्हणजे आमच्या भाज्यांमध्ये पण सी फूड असतं. म्हणजे वांग्याच्या भाजीत पण सोडे असतात, मग कालवण, खडखडलं, भुजणं, असे आमचे कम्मालीचे डिशेस असतात जे. आणि प्रत्येक म्हणजे आता भुजणं पॉम्फ्रेटचं भुजणं असतं आणि वेगळ्या माशांचं पण भुजणं असतं. आणि प्रत्येक भुजणं वेगळं टेस्ट करतं, कारण इट एनहॅन्सेस द टेस्ट ऑफ दॅट मीट. अशी एक खासियत आहे आमच्या क्युझिनची. तर मला सी फूड म्हटलं की मला घरचंच जेवण लागतं. पण जर म्हणजे आय लव्ह डिफरंट, मला वेगवेगळे क्युझिन्स ट्राय करायला आवडतात. मला वेगवेगळे डिफरंट काइंड्स ऑफ मीट्स ट्राय करायला आवडतात. आणि त्यासाठी मला बाहेर जाऊन एका छान फॅन्सी रेस्टॉरंटमध्ये खायला खूप आवडतं. सो या, पण आय एम अ फूडी आणि आय लिव्ह टू ईट, आय डोंट ईट टू लिव्ह. पण हां, त्यासाठी आय हॅव टू, तेवढीच मला जिममध्ये डबल मेहनत घ्यावी लागते आणि थोडा डिसिप्लिन पाळावा लागतो. पण आखिर हम जो करते हैं वो पेट के लिए तो करते हैं. एग्जैक्टली. तो अगर हम इतनी मेहनत करके अगर हम अपना पेट नहीं भर पाए फिर क्या, मतलब व्हाट इज द पॉइंट. सो येस, 18th सेंचुरीचं सॅलड आपण ट्रेस करूया आता. इट्स गुड. पण प्रॉपर हार्डकोर ट्रेनिंगवर असताना म्हणा किंवा आपलं जी छान लाईफस्टाईल मेंटेन करण्यासाठी एखादा असा कुठला पदार्थ किंवा गोष्ट आहे जी तू क्विट केली आहेस, नाही खाल्लीस तू? अवॉइड करतो मी डीप फ्राईड, नाही खाल्ली. आणि जेव्हा खरंच काहीतरी शूटिंग जवळ येत असेल किंवा काहीतरी शूट असेल मेजर आणि मला खरंच शार्प दिसायचं असेल, गोड बंद करतो सर, पूर्ण बंद करतो. शुगर बंद. तुझं स्वीट टूथ आहे मेजर यार. म्हणजे मी आणि जिजा बसून नाटेलाचे डबे संपवतो आम्ही. जिजाचं ठीक आहे, पण तू पण. हा, मी पण. मला तर खूप आवडतं न्यूटेला. चॉकलेट्स खूप आवडतात. ॲक्च्युली गोड सगळंच आवडतं मला. म्हणजे बंगाली स्वीट्स पण मला, ते संदेश बिंदेश खूप आवडतात. ओ, तू कुक करतोस? मी कुक
मी ब्रेकफास्ट छान म्हणजे चांगला बनवतो. आय मेक व्हेरी गुड सँडविचेस. आय मेक रिअली गुड. मला एग्स बेनेडिक्ट करता येतो, म्हणजे मला ते पोच्ड एग्स बनवता येतात आणि मला पोच्ड एग सँडविच करता येते. ओके, पण वेळ मिळतो तुला हे सगळं करायला? एक असा का दिवस लॉकडाऊनमध्ये तर खूप वेळ मिळाला. ते खूप बनवलं. बट मला आवडतं. पण जेव्हा आपण शूटिंग नसतो करत तेव्हा आपण घरीच असतो आणि तेव्हा घरी असताना आपण स्पेशालिटी काय आहे तुझी जेवण बनवण्यातली? मी हां ब्रेकफास्ट, एग्स, सँडविचेस, एवढंच. फार पण माझ्यात आहेत गुण. माझी आई मला असं सांगते, कारण माझी आई शी इज अ मास्टर शेफ. ऐकलंय मी हे. शी इज निलिमा कोठारे इज अ मास्टर शेफ. एस्पेशली तिचे केक्स, खास करून आत्ता तिने ह्या सीझनमध्ये ती माझी आई ख्रिसमस केक बनवते. रम केक बोलतात त्याला, त्यात रमही असते. ती केक बनवण्याची प्रोसेस 3 दिवसांची असते, कारण तिचे ड्रायफ्रुट्स असतात ते त्या रममध्ये त्यांना मॅरिनेट केलं जातं आणि सगळं ते खूप काय काय त्याचा तामझाम असतो. आणि पण तो केक म्हणजे त्या केकवर मी अनेक कामं मिळवली आहेत. म्हणजे हा केक मी कोणाला असं गिफ्ट करून माझ्यावरती इम्प्रेस झाला आहे आणि मला अरे आधी वी हॅव टू वर्क टुगेदर. आम्ही किडिंग. बट जिजाच्या फर्स्ट बर्थडेला मी आले होते, तेव्हा निलिमा मॅमने केक बनवला होता, तेव्हा मी टेस्ट केला होता आणि त्या खूप छान जेवण बनवतात. हे तर मी उर्मिला कसं जेवण बनवते आणि काय आवडतं? आउटस्टँडिंग शेफ उर्मिला पण नेक्स्ट इन लाईन. तिने बनवलेलं काय आवडतं सगळ्यात जास्त? उर्मिला इज तिची म्हणजे आता आमच्याकडे हार्डकोर नॉनव्हेज जेवण बनतं. उर्मिलाच्या घरी खूप सुंदर व्हेजिटेरियन जेवण बनतं. एक आमटी बनवली जाते आणि ती आमटी मला आता मी मी खूप वाईट आहे नावं लक्षात ठेवण्याच्या बाबतीत. बट ती एक कमालीची आमटी असते. मसूर डाळीची आमटी असते ती भाताबरोबर. मसूर डाळीची आमटी आणि भात हे उर्मिलाच्या घरी मी कॉलेज बंक करून जायचो आणि खायचो जाऊन. तसं इम्प्रेस झालायस का? मे बी फूड इज द थिंग दॅट कनेक्ट्स मी टू पीपल. वाव, हे माझ्यासाठी नवीन होतं. मला असं वाटलं होतं की तू खूप जास्त इटिंगच्या बाबतीमध्ये कॉन्शियस असशील आणि मला तुला कन्व्हिन्स करावं लागेल आधी ना, सांग तू काय काय खातोस. तू मला चांगलं जेवण दिलंस, माझ्याकडून काही करून घेऊ शकतेस. इंटरव्ह्यू 4 तासाचा इंटरव्ह्यू पण घेऊ शकते. तुझी फेवरेट खायला जायची जागा कोणती आणि सगळ्यात फेवरेट डिश कुठली आहे तुझी, की ती खूप आवडते खायला? मुंबईत रेस्टॉरंट म्हणजे विचारतेस? जागा आणि फूड. मुंबईत अंधेरी लोखंडवाल्याला इंडिगो आहे. इट इज माय सेकंड होम लिटरली. तिकडे मी काही आपलं काम असेल, मीटिंग असेल, ऑडिशन्स असतील, ह्या भागात आपण येतच असतो. तेव्हा इथे येऊन इंडिगोला मी येऊन बसतोच आणि काही ना काहीतरी खातो. तिथे एग्स बेनेडिक्ट जे मिळतात, माइंड ब्लोईंग. पण सगळ्यात आवडती डिश कोणती आहे, की ऑल टाइम फेवरेट? आवडती डिश असं ॲक्च्युली मूडवरती असतं माझ्या. पण हो, ऑल टाईम आवडती डिश म्हणजे इफ आय एम हॅव्हिंग अ रफ डे किंवा मी UK वरून शूट करून जस्ट आलो आहे आणि मिस करतो आहे, होमसिक झालो आहे, वरण भात तूप, बटाट्याची भाजी, लोणचं, मीठ, लिंबू, आय एम सॉर्टेड. म्हणजे हे देऊन आदिनाथ खुश होतो तर. ऑलवेज वरण भात तूप मीठ लिंबू, आहा बस, आणि घरचं तूप. सो बेकार कॉम्बिनेशन सुद्धा अनेक जण ट्राय करत असतात. काय काय तसे तुझे काही आहेत का असे वाईट कॉम्बिनेशन्स खायला आवडतात? कॉम्बिनेशन्स नाही, आता मला डाएटमुळे मला काही काही गोष्टी खाव्या लागतात. म्हणजे आता मला एग व्हाईट्स खूप खावे लागतात, पण ते सतत ती चव खाऊन तेच खाऊन मी खूप बोर होतो. मग त्यात मी काय काय मिक्स करतो. मग त्या एग व्हाईट स्क्रॅम्बल्ड एग व्हाईट असतील, पण आता ते मला असं इथपर्यंत आलं असतं ते एग व्हाईट. तर मी आता काय करू, त्यात घरात काहीतरी आईनी फिश बनवलं असतं किंवा चिकन बनवलं असते, ते चिकनची करी त्यात टाकून थोडं चिकन मिक्स करून मध्ये खातो. पण असं फार असं काही, पण मला मी खूप पर्टिक्युलर आहे माझ्या खाण्याच्या बाबतीत आणि आय लाईक टू एन्जॉय एव्हरीथिंग फॉर द टेस्ट. त्यामुळे मी असं काही असं घाण मिक्स करून मला नाही आवडत असं करायला. पण हां, एक कमालीची माझी फेवरेट डिश आहे आमची पाठारी प्रभू क्युझिनमध्ये, त्याला घडा असं म्हणतात. म्हणजे गुजरात्यांमध्ये उंदिओ असतो, तसं आमच्यात घडा असतो. आणि बरं, आमची हिस्ट्री खूप इंटरेस्टिंग आहे. सो बेसिकली आम्ही पाठारे प्रभू आहोत
एक मला वाटतं 400-500 वर्षांपूर्वी जेव्हा प्रभास पाटण हे जे एक गाव आहे गुजरातमध्ये, तिथे मला वाटतं खिलजी किंवा गजनी कुठला तरी राजा होता मुघल 500-600 वर्षांपूर्वी, आणि त्यांनी हल्ला केला होता. आणि मला वाटतं की इतर भागातल्या राजांनी सरेंडर केलं होतं आणि इथे ते अटॅक करायला येत होते. तेव्हा त्याला माहिती होतं की आपण ह्याचा सामना एकटे करू शकणार नाही, आपण सगळे. तर तो त्याच्या फॅमिली, त्याच्या कम्युनिटीला घेऊन तो वाया सी तिथून निघाला प्रभास पाटणवरून, आणि तो येऊन एका बेटावरती सेटल झाला. आणि तो बेट होता मुंबई. आणि मी तुला सांगितलेलं ॲव्होकॅडो वाव, फॉर यू. नाईस, खूप इंटरेस्टिंग दिसतंय. तो बेट होता मुंबई, आणि ती जी कम्युनिटी त्याची होती जी फ्लरिश झाली ते आम्ही पाठारे प्रभू. म्हणजे माहीम फोर्ट आणि हे सगळं ते त्या राजांनी सगळं ते बांधलं होतं त्या. सो वी आर, तेव्हा ह्या बेटांवरती फक्त कोळी जमात होती, आणि मला वाटतं फार तर पोर्तुगीज असतील. तर वी वर द ओरिजिनल इनहॅबिटंट्स ऑफ बॉम्बे, द पाठारे प्रभूज. आणि म्हणून आमचं जे फूड आहे म्हणजे गुजरातवरून आल्यामुळे तिकडची थोडी एक थोडंसं त्यात इसेन्स आहे आमचं, म्हणजे थोडी तिकडची पण थोडी स्टाईल आहे आमच्या डाळींमध्ये, आमच्या भाज्यांमध्ये, आणि ती मिक्स झाली आहे इकडच्या कोळी समाजाच्या फूडबरोबर. आम्ही मासे खूप खायला लागलो इकडे, आणि पोर्तुगीजचा पण काय इन्फ्लुएन्स आहे का मला माहीत नाही, बट एक मिक्स होऊन सगळं कल्चर मिक्स होऊन आमचं जे क्युझिन झालं आहे पाठारे प्रभू क्युझिन, त्यात घडा हा जो एक घडा ही जी रेसिपी आहे त्यात सगळ्या भाज्या असतात, आणि त्यात घोळ असते फिश, आणि त्यात घोळ मासा असतो, कोलंबी पण असते, आणि ते कमाल असते. तिथे वांगी असतात, त्यात डबल बीन असते, त्यात ऊस पण टाकते आई कधी कधी, त्यात रताळ असतो. मला तोंडाला पाणी सुटतं बोलते. पण तो घडा मला खूप आवडतो खायला. सो मी तुला जसं म्हटलेलं ॲव्होकॅडो हमस तुझ्यासाठी, सो ट्राय इट. या, दिसायलाच एवढं डिलिशियस आहे. आणि पिटा ब्रेड, वा, पिटा ब्रेड पण किती सॉफ्ट आहे यार. सो आदिनाथ, याच नोटवर आपण गेम खेळूया. तुझ्या फूड चॉईसेस तर मला कळत आहेत. गेमचं नाव असं आहे स्वीट, सॉल्टी अँड ऑल दॅट. ठीक आहे, मी तुला काही ऑप्शन्स देईन, त्यातनं तुझी आवडती गोष्ट कोणती आहे ते तू मला सांगायचं आहे. पहिलं, चीट डेज की नो चीट डेज? चीट डेज. किती? ॲटलीस्ट वन्स अ वीक. वन्स अ वीक, वाव. तिखट, गोड की चटपटी? गोड. चहा की कॉफी? कॉफी. ब्लॅक कॉफी विदाउट शुगर. वरण भात तूप की बिर्याणी? वरण भात तूप. वडापाव आणि मीठ आणि लिंबू. वडापाव की बर्गर? डिपेंड्स कुठला वडापाव आहे. अशोक वडापाव असेल दादरचा, दादा कीर्ती कॉलेजचा, हां, देन वडापाव. नाही तर मग बर्गर. डिपेंड्स विच बर्गर. ओके, खूप चॉईसेस आहे त्याच्याकडे. आवडता ब्रेकफास्ट? मला ब्रेकफास्ट बुफे खूप आवडतं. मी जेव्हा पुण्याला जातो ना, तर मी मुद्दामून लवकर 6-6:30ला निघतो, सो दॅट मी तिकडे SB रोडला जाऊन JW मॅरियटला जाऊन तिथे मस्त ब्रेकफास्ट बुफे गाठू शकेन. आणि तिथे जाऊन ब्रेकफास्ट सगळं मस्त करायचा, आणि शेवटी वॉफल्स मागवायचे. आणि तिथे जे वॉफल्स मिळतात विथ व्हिप्ड क्रीम, लिटल ब्राऊन स्प्रिंकल शुगर आणि मेपल सिरप. हा एक नावं सांगतोय, माझ्या तोंडाला पाणी सुटतंय आता. ओके, मिडनाईट क्रेविंग कसली होते तुला? मिडनाईट क्रेविंग चॉकलेट्सची. मी डार्क चॉकलेट खातो मग. ऑल टाइम फेवरेट खायला जायची प्लेस मुंबईतली किंवा बाहेरचीही चालेल? पुण्यातली सांगतो चल, का मुंबईतली मी सांगितली इंडिगो आहे. पुण्यातली माझी ऑल टाईम फेवरेट माझ्या घराखालीच आहे, तिथे कृष्णा डायनिंग. कृष्णाची थाळी. एक असा पदार्थ हो जो आदिनाथ कधीही खाऊ शकतो, कधीही त्याला दिला की तो खाईल असा? न्यूटेला चॉकलेट. बरं, जिजाला मिळतं ना? जिजा आणि आम्ही दोघंच खात असतो. आईस्क्रीम की गुलाबजाम? एकत्र. हां, गुलाबजाम. बरं, ठीक आहे. सो आदिनाथ, आता हिंदी सिनेमा केल्यानंतर अनेक प्रश्न तुला आले असतील. आता बाबा डिरेक्ट कधी करणार तू?
कारण पाणी दिग्दर्शित केला आहे आणि त्याला नॅशनल अवॉर्ड मिळालाय. प्रेक्षक वाट बघतायत पाणी सिनेमाची. येस. आता बॉलिवूडचा ऍक्टिंग झाल्यानंतर बॉलिवूडमध्ये तुला प्रश्न आले असतील की बाबा आता काय आहे का, डिरेक्ट करणार का बॉलिवूड सिनेमा? काही प्लॅन्स आहेत आज या निमित्ताने सांगायला आवडतील? मी एक वेब सिरीज डिरेक्ट करतोय आता. हिंदी मी आता काय सांगणार नाही, असं बरं. बट दॅट्स इन द पाईपलाईन. आणि ॲक्टिंग असाइनमेंट सध्या खूप आहेत, त्यामुळे डिरेक्टरली जरा मी थोडा हलकासा बॅक सीटवर आहे, पण आय एम टेकिंग माय ओन स्वीट टाईम. म्हणजे स्क्रिप्टवरती व्यवस्थित काम चालू आहे आमचं, तिथे वेळ लागेल. आणि तुला राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला सिनेमा पाणी तो कधी येतोय प्रेक्षकांच्या भेटीला? आता आम्ही या थिएटर उघडण्याचीच वाट बघत होतो. शेवटी थिएटर उघडले आहेत, तर लवकरच सगळं प्लॅनिंग सुरू होईल आणि लवकरच आम्ही चित्रपट प्रेक्षकांसमोर घेऊन येऊ. 5 वर्ष ह्या सिनेमाचा 5-6 वर्ष हा माझा प्रवास चालू आहे पाणीला घेऊन. तो जोपर्यंत चित्रपटगृहात येत नाही आणि प्रेक्षकांना भेटत नाही तोपर्यंत तो प्रवास संपणार नाही. सो लवकरच त्याची अनाउन्समेंट होईलच. आणि खरंच म्हणजे खूप भारी वाटलं एकतर तुला स्क्रीनवर बघून आणि आज इकडे तुला बोलवून आणि तुझ्याशी गप्पा मारून. थँक्यू सो मच, तू वेळ दिला. थँक्यू सो मच दर्शना फॉर हॅव्हिंग मी हिअर, आणि खूप मजा आली. येस. सो गप्पा थांबूयात आपण आणि हे इतकं सगळं जे काय आहे सॅलेड आणि संपवूया hummus ते संपवूयात. सो थँक्यू सो मच. आणि संपवूनच जायचं आहे आज तुला हे सगळं. चलो गो ऑन.